कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील परशुराम घाटात शनिवारी दिनांक 4 एप्रिल 2026च्या मध्यरात्री एक भीषण अपघात होऊन एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर तिघे जण गंभीर जखमी झालेत. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. मिळालेल्या माहितीनुसार प्रतीक संजय भंडारी वय 28 राहणार कांची तालुका नाशिक हा आपल्या मित्रांसह महेंद्र XUV 300 या कारनं गणपतीपुळे येथे पर्यटनासाठी निघाला होता. परशुराम घाट परिसरात आल्यानंतर चालकानं कार भरधाव वेगात चालवली. वळणावरील नियंत्रण सुटल्यानं कार रस्त्याच्या डाव्या बाजूला जाऊन पलटी झाली. घाटातील तीव्र वळण आणि वेग यामुळे अपघात अत्यंत भीषण झाला आणि या अपघातामध्ये एकाचा मृत्यू झालाय, तिघे जण जखमी झालेत. या अपघातामध्ये रोहित संतोष वालेकर वय 28 राहणार इंदिरानगर नाशिक यांचा जागीच मृत्यू झालाय. कृष्णा संपत आव्हाड वय 33, संदीप चंद्रभान डेरिंगे वय 36, प्रतीक भंडारी हा चालक आहे. हे तिघे जण जखमी झालेले असून त्यांना तात्काळ चिपळूण येथील लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं असून जखमींवर सध्या उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस मदत केंद्र चिपळूण येथील पथकानं काही मिनिटांमध्ये घटनास्थळी धाव घेतली. पोलीस उपनिरीक्षक इर्शाद बेग यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल कोंदल, पोलीस कॉन्स्टेबल नटे यांनी तातडीनं बचाव कार्य राबवत जखमींना बाहेर काढून रुग्णालयामध्ये हलवलं. या अपघातामध्ये कारचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं असून अक्षरशः कारचा चुराडा झाल्याची माहिती आहे. घाटातील वेग आणि नियंत्रण सुटणं हे अपघातामागील प्रमुख कारण मानलं जात आहे. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्याकडून पुढील तपास सुरू आहे. कोकण कट्टा न्यूज, खेड, रत्नागिरी. टेन्शन नाही. ए भाई झाले 4 जण, तो खाली जाऊन बघतोय. झाले 4 जण झाले. पहिले 2 गेले, आता नाही गेला, चौथा पण गेला. भाई सामान बिमान त्याच्या ऍम्ब्युलन्स मध्ये टाक. काय नाही आता काय नाही.